नमस्कार, स्वागत आहे तुमचे फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण मोरी मच्छीचं कालवण कसं बनवायचं हे पाहूया, म्हणजेच मुशीचं कालवण। इथे आपण मोरी मच्छी स्वच्छ करून घेतलेली आहे, हे बघा मस्तपैकी। आणि ह्याची चव अगदी मटणासारखी लागते, म्हणून ह्याला मटणाचं कालवण ही म्हणतात। आता ह्यासाठी आपल्याला वाटण लागणार आहे। चला मग बघूया काय काय लागतंय आपल्या वाटणासाठी। इथे आपण ओल्या खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहे, एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, 2 लसणीच्या पाकळ्या, थोडंसं आलं, 2 चमचे धणा घेतलेला आहे, 1 चमचा बडीशेप। आता त्यामध्ये आपण थोडीशी चिमूटभर हळद घालूया, अर्धा चमचा मालवणी मसाला आणि ह्याची छान अगदी पेस्ट बनवून घेऊया। थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला छान याची पेस्ट एकदम बारीक करून घ्यायची आहे। हे बघा छान आपलं वाटण तयार झालेलं आहे। तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला मालवणी रेसिपी पाहायच्या असतील तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब करा आणि तसेच बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल। चला मग आता पटकन रेसिपीला सुरुवात करूया। आपलं तेल छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण 4-5 पाकळ्या सोलून घेतलेला लसूण टाकूया, कढीपत्ता घालूया, थोडीशी मोहरी टाकायची आहे, आपल्याला छान फोडणी द्यायची आहे। त्यामध्ये आता आपण 1 चमचा मालवणी मसाला आणि लगेच जे वाटलेलं वाटण आहे, आपण मच्छीचं वाटण तयार करून घेतलंय ते घालूया आणि लगेच आपल्याला झाकण लावायचं आहे। हे बघा 1 चमचा मालवणी मसाला घालूया, छान परतवून घेऊया। एका हाताने आपल्याला वाटण टाकायचं आहे आणि लगेच दुसऱ्या हाताने झाकण बंद करायचं आहे। लगेच असं वाटण सोडायचं आहे आणि लगेच झाकण लावून द्यायचं आहे। छान आपल्याला फोडणी तयार करून घ्यायची आहे। आपण झाकण उघडूया, मस्त तरी आलेली आहे, मिक्स करून घेऊया। हे बघा कलर छान आलेला आहे। त्यामध्ये आपल्याला 1 ग्लास गरम पाणी घालायचं आहे, ढवळून घेऊया। आता आपल्याला पाणी जेवढं हवं आहे त्यानुसार आपल्याला वाढवायचं आहे। 4-5 आमसुलं टाकूया, त्रिफल आपल्याला टाकायचं आहे, त्रिफलाने छान चव येते, तुम्ही नक्की टाका। आता चवीनुसार मीठ घालून घेऊया, मिक्स करूया आणि गॅस मोठा ठेवून छान 5 मिनिटं उकळ काढून घ्यायची आहे। छान उकळ आलेली आहे। आता त्यामध्ये आपण मोरी मच्छीचे पीस सोडूया, ढवळून घेऊया। मोरी मच्छी कालवणमध्ये सोडल्यानंतर आपल्याला 2-3 मिनिटं छान शिजवून घ्यायची आहे। हे पहा छान तरी आलेली आहे। आता आपण चेक करूया कालवण झालंय का। छान आपलं कालवण तयार झालेलं आहे, हे बघा। आता आपण गॅस बंद करूया। आपलं आजचं मोरी मच्छीचं कालवण म्हणजेच मुशीचं कालवण आवडलं असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका। चला तर मग पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद।